मोबाईल वरून हॉटस्पॉट घेऊन तुम्ही इंटरनेट वापरले असेल। आता प्रश्नांची उत्तरं बघूयात। पहिला प्रश्न होता, मोबाईलचा हॉटस्पॉट जोडला गेला आहे हे कशावरून समजते? तुम्ही निरीक्षण केलेच असेल, तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवर वायफायच्या ठिकाणी तुमच्या फोनचे नाव कनेक्टेड असा मेसेज दिसला असेल। उदाहरण, आशिष फोन कनेक्टेड। तुमच्या मोबाईलवर वरच्या बाजूस निळ्या रंगाचा बार दिसला असेल आणि त्यावर वन कनेक्शन असे दिसले असेल। लक्षात घ्या, प्रत्येक मोबाईलच्या ऑपरेटिंग सिस्टीम नुसार इंटरफेस म्हणजेच स्क्रीन वेगळा असू शकतो, परंतु व्हिडिओमध्ये दिलेल्या कृती केल्यास हॉटस्पॉट निश्चित जोडला जाईल। दुसरा प्रश्न होता, मोबाईल हॉटस्पॉटवरून इंटरनेट सुरू आहे हे कसे तपासता येते? तुमच्या कम्प्युटरवर इंटरनेटचे जे डिफॉल्ट पेज आहे ते दिसले की इंटरनेट सुरू आहे असे समजावे। तुम्ही साउंड रेकॉर्डर वापरून तुमचा आवाज रेकॉर्ड करणे एन्जॉय केले असेल। आता दिलेल्या प्रश्नांची उत्तरे बघूया। पहिला प्रश्न होता, तुम्ही संस्कृतच्या शिक्षिका आहात, तुमच्या वर्गातील विद्यार्थ्यांना एका सुभाषिताचे उच्चार कठीण वाटतात, वर्गात समजतात परंतु घरी गेल्यावर विसरल्यासारखे होते, अशा वेळी तुम्ही साउंड रेकॉर्डरचा वापर कसा कराल? हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काही विचार केला असेलच, तो योग्यच असेल। तुमच्या आवाजात साउंड रेकॉर्डर वापरून सुभाषित रेकॉर्ड करावे, ती फाईल वर्गाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवावी। अशा रेकॉर्ड केलेल्या फाईलमुळे विद्यार्थी घरी योग्य उच्चार ऐकू शकतील। दुसरा प्रश्न होता, तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांना नाट्यवाचन स्पर्धेसाठी घेऊन जायचे आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे परीक्षेत त्यांना पाठ आहेत, परंतु आवाजातील चढउतार लक्षात राहावे यासाठी साउंड रेकॉर्डरचा वापर कसा कराल? प्रश्नाचे उत्तर बघूयात। नाट्यवाचन स्पर्धेत 5 विद्यार्थी आहेत, त्या प्रत्येक विद्यार्थ्याचे परीक्षेत साउंड रेकॉर्डरमध्ये उत्तम वाचून प्रत्येकाला त्याची फाईल व्हॉट्सअपवर पाठवून द्यावी। MS PowerPoint वापरून तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड करणे तुम्हाला आवडले असेल। पहिला प्रश्न होता, तुम्ही रक्ताभिसरण शिकवत आहात, MS PowerPoint-च्या कोणत्या फीचर्सचा वापर केल्याने ते शिक्षण परिणामकारक होईल? हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काही विचार केला असेल, तो योग्यच असेल। MS PowerPoint-मध्ये इमेज व्हिडिओ इन्सर्ट करता येत, तुम्हाला इंटरनेटवर मिळालेला चांगला व्हिडिओ इन्सर्ट करा। अशा प्रकारे व्हिडिओ इन्सर्ट करून समजावल्यामुळे विद्यार्थ्यांना रक्ताभिसरणाचे कार्य चांगल्या प्रकारे समजेल। तुम्हाला रक्ताभिसरण संस्थेची उत्तम आकृती मिळाल्यास MS PowerPoint-मधील ॲनिमेशन वापरून तुम्ही शुद्ध रक्त कसे तयार होते आणि अशुद्ध रक्त कसे वाहून नेले जाते ते उत्तम प्रकारे समजावू शकता। दुसरा प्रश्न होता, त्रिकोणमिती शिकवताना साईन ए कॉस ए टॅन ए एकाच स्क्रीनवर एकामागोमाग दाखवायचे असल्यास तुम्ही काय कराल? त्रिकोणमिती शिकवताना साईन ए कॉस ए टॅन ए एका स्क्रीनवर 3 वेगवेगळ्या ओळी टाईप करावे, एकामागोमाग एक येण्यासाठी प्रत्येक ओळीला ॲनिमेशन वापरावे, म्हणजे एकाच ठिकाणी 3 दिसल्यामुळे फरक चांगला लक्षात येईल। स्निपिंग टूल तुम्हाला नक्की उपयोगी वाटले असेल। तुम्ही शैक्षणिक वेबसाईट बघत आहात, त्यातील भूमितीतील एक आकृती तुम्हाला छान वाटली, त्यावर चांगले प्रश्न काढता येतील असे तुमच्या मनात आले, तर तुम्ही ती आकृती मिळवण्यासाठी काय कराल? उत्तर पाहूयात। तुम्ही शैक्षणिक वेबसाईट बघत आहात, समोर एक उत्तम आकृती दिसली, स्निपिंग टूलचा वापर सुरू करा, हवा तेवढा भाग सिलेक्ट करा आणि इच्छित आकृती तुमच्या कम्प्युटरवर सेव्ह होईल। त्या फाईलला योग्य नाव द्या,
ही फाइल तुम्ही हवी तेव्हा वापरू शकता। दुसरा प्रश्न होता, तुम्ही क्रीडा शिक्षक आहात, तुमच्याकडे फुटबॉल संघाचा एक ग्रुप फोटो आहे, पण एका प्रतियोगितेसाठी खेळाडूंचे स्वतंत्र फोटो पाठवायचे आहेत आणि विद्यार्थी तर सुट्टीवर गेले आहेत, अशा वेळी तुम्ही स्निपिंग टूलचा वापर कसा कराल? करून पाहूयात। आपल्या समोर फोटो आहे, स्टार्टवर क्लिक करा, स्निपिंग टूलवर क्लिक करा, न्यूवर क्लिक करा। न्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक प्लस साइन दिसेल, त्या प्लस साइनने हवा तेवढा भाग सिलेक्ट करा, तुम्हाला असा फोटो मिळेल। तुम्हाला अशा प्रकारे एकेका विद्यार्थ्यांच्या इमेजेस मिळतील। ही इमेज योग्य नावाने आणि योग्य ठिकाणी सेव्ह करावी। ग्रुप फोटोमधील प्रत्येक विद्यार्थ्यांची अशी इमेज तुम्ही मिळवू शकता। असे इमेजेसचे फोल्डर तुम्ही झिप करून मेलद्वारे पाठवू शकता, त्यांची वेबसाईट असेल तर त्या वेबसाईटवर अपलोड करू शकता। टेक्नॉलॉजीच्या माध्यमाने सर्व कामे सुलभ होतात हे तुमच्या लक्षात आले असेल। समजा एखाद्या स्पर्धेची नोटीस तुमच्यापर्यंत उशिरा आली, 2 तासांच्या आत गाण्याच्या स्पर्धेसाठी 5 नावे त्यांच्या आधार कार्ड सहित पाठवायची आहेत, अशा वेळी तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर कसा कराल? उत्तर पाहूयात। हा प्रश्न प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने सोडवू शकतो, प्रत्येकाचे उत्तर बरोबरच असेल। आपण त्यातली एक पद्धत पाहू। गाण्याच्या स्पर्धेसाठी जे 5 विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांना फोन करून कॅम्प स्कॅनर वापरायला सांगावा, आधार कार्ड एका व्यवस्थित जागी ठेवून स्कॅन करायला सांगावे, तयार झालेली इमेज फाईल मेलद्वारे तुमच्याकडे पाठवायला सांगावी, या सर्व आलेल्या फाईल्स तुम्ही पुढे पाठवाव्या। दुसरा प्रश्न होता, तुम्ही आदर्श शिक्षक या पुरस्कारासाठी तुमची माहिती पाठवत आहात, सर्व माहिती पाठवली, तुम्ही अलीकडेच MSCIT हा कोर्स पूर्ण केला, त्याचे प्रमाणपत्र थोड्या वेळापूर्वी हातात आले, तर अशा वेळी पाठवलेली माहिती परिपूर्ण करण्यासाठी तुम्ही कमीत कमी वेळात काय कराल? उत्तर पाहूयात। सपाट पृष्ठभाग असेल अशा ठिकाणी MSCIT चे प्रमाणपत्र ठेवावे, मोबाईलमधील कॅम स्कॅनर हे ॲप वापरून व्यवस्थित स्कॅन करावे, मिळालेली फाईल योग्य व्यक्तीच्या मेलवर पाठवावी। तिसरा प्रश्न होता, शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठता यादीसाठी तुमचे 10वीचे प्रमाणपत्र मुख्याध्यापकांना पाठवायचे आहे, तुम्ही कॅम स्कॅनरचा वापर कसा कराल? उत्तर पाहूयात। सपाट पृष्ठभाग असेल अशा ठिकाणी 10वीचे प्रमाणपत्र ठेवावे, मोबाईलमधील कॅम स्कॅनर ॲप वापरून व्यवस्थित स्कॅन करावे, मिळालेली फाईल मुख्याध्यापकांच्या मेलवर पाठवावी। तुम्ही गुगल ड्राईव्हचा वापर करून बघितला असेल आणि त्याची गरज तुमच्या लक्षात आली असेल। तुम्ही चांगला शैक्षणिक व्हिडिओ पाहिला, तुम्हाला तो सहशिक्षकांसोबत शेअर करायचा आहे, पण फाईल हेवी आहे, तुम्ही काय कराल? उत्तर पाहूया। चांगला व्हिडिओ पाहिला, तो हेवी आहे म्हणजे मेलवर जाणार नाही, अशा वेळी गुगल ड्राईव्हवर व्हिडिओ अपलोड करावा। ज्या फोल्डरमध्ये अपलोड केला आहे त्या फोल्डरचा ॲक्सेस तुमच्या सहशिक्षकाला द्यावा। तुम्हाला गुगल ड्राईव्हवर फाईल अपलोड केल्यानंतर अशा पद्धतीचा स्क्रीन दिसतो, शेअर विथ अदर्स या डायलॉग बॉक्समध्ये सहशिक्षकाचा ईमेल ID टाईप करावा आणि सहशिक्षकाला मेसेज करून कळवावे। दुसरा प्रश्न होता, तुमच्या शाळेचे माजी विद्यार्थी संमेलन पार पडले, कार्यक्रमाचे फोटो सर्वांना मिळावे यासाठी तुम्ही काय कराल? संमेलनाचे फोटो असल्यामुळे ते अनेक असणार, ते सर्व एका वेळेस मेलवर जाणे अवघड होणार, अशा वेळी संमेलनाचे फोटो गुगल ड्राईव्हवर अपलोड करावे
आणि त्या फोल्डरचा ऍक्सेस सर्व माजी विद्यार्थ्यांना द्यावा. तुमच्या लक्षात येईल की गुगल ड्राईव्हवर अपलोड केल्याने माजी विद्यार्थ्यांना संमेलनाचे फोटो त्वरित उपलब्ध होतात. तुमच्याकडे व्हॉट्सॲप ग्रुपवरून ध्वनीचे परावर्तन समजावणारा छान व्हिडिओ मिळाला आहे. वर्गात विद्यार्थ्यांच्या समोर दाखवायचा म्हणजे तो शाळेच्या कम्प्युटरवर घेतला पाहिजे. कसा घ्याल? उत्तर पाहूयात. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कम्प्युटरवर ब्राउझरमध्ये जाऊन व्हॉट्सॲप वेब सुरू करावे. कम्प्युटरवर व्हॉट्सॲपचा स्क्रीन दिसेल. ज्या ग्रुपमधून तो व्हिडिओ आलेला आहे तो ग्रुप शोधावा. त्यातील ध्वनीचे परावर्तन या व्हिडिओवर क्लिक करावे. तो डाउनलोड करावा, योग्य ठिकाणी सेव्ह करावा आणि वर्गामध्ये प्रोजेक्टरच्या सहाय्याने सर्व विद्यार्थ्यांना दाखवावा. दुसरा प्रश्न होता, तुमच्या मोबाईलवर शाळेच्या स्नेहसंमेलनाचे फोटो व्हॉट्सॲप ग्रुपवर आले आहेत. ते वापरून तुम्हाला पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन करायचे आहे. कसे कराल? उत्तर पाहूयात. कम्प्युटरवर ब्राउझरमध्ये जाऊन व्हॉट्सॲप वेब सुरू करावे. ज्या ग्रुपवरून फोटो आले आहेत तो ग्रुप उघडावा. त्यातील सर्व फोटो डाउनलोड करावे आणि एका फोल्डरमध्ये सेव्ह करून ठेवावे. त्यानंतर पॉवरपॉईंट उघडावे. इन्सर्ट पिक्चर्स हा पर्याय वापरावा. हवे ते फोटो ब्राउज करून इन्सर्ट करावे. योग्य रीतीने अरेंज करावे. फोटो सुंदर दिसतील असे इफेक्ट द्यावे. अशा तऱ्हेने आकर्षक प्रेझेंटेशन बनवावे. तुमच्या लक्षात येईल की व्हॉट्सॲप वेब वापरल्याने मोबाईलवरील फाईल्स कम्प्युटरवर घेणे सोपे होते.